गेली 10 वर्ष नितेशजी या मतदारसंघाचं अत्यंत दमदार पद्धतीने प्रतिनिधित्व करत आहेत। संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये ज्यांच्या खांद्यावर हिंदुत्वाचा डंका संपूर्ण सुरू ठेवण्याची जबाबदारी आहे, तर आपल्या संपूर्ण महाराष्ट्रभरातलं काम चालू ठेवून आपल्या मतदारसंघामध्ये इतकी जान ओतणारा किंवा मतदारसंघाच्या कानाकोपऱ्यामध्ये जाऊन सगळ्याच चौअंगाने विकास करण्याचा प्रयत्न करणाऱ्या, सगळ्यांशी थेट संपर्क असणाऱ्या अशा आमदारांनी आपला मतदारसंघ या 288 मतदारसंघामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीने, आदर्श अशा पद्धतीने बांधलेला आहे। आणि त्याचीच प्रचिती आज ज्या संख्येने सर्व वयोगटातली मंडळी या सगळ्या रॅलीला उपस्थित आहेत भर दुपारी, त्याच्यातून आपल्याला येते। आणि मला अभिमानाचा आहे की असा आमदार भारतीय जनता पार्टी या पक्षाचा आहे। आपण लोकसभेमध्ये सगळ्यांनी अत्यंत चांगलं काम केलं। सिंधुदुर्ग जिल्ह्याने अत्यंत चांगल्या पद्धतीचा निकाल या लोकसभा मतदारसंघाला दिला। सन्माननीय राणेसाहेब यांना आपण विजयी केलं। त्याचवेळी ही सगळी महायुतीची ताकद एकत्र झाली होती आणि या सगळ्या ताकदीची जो काय अनुभव आपल्याला आलेला आहे त्याचीच प्रचिती पुन्हा एकदा त्याच्यापेक्षा जास्त संख्येने आपल्याला तिन्ही मतदारसंघामध्ये तिन्ही महायुतीच्या उमेदवारांना विजयी करून द्यायचा आहे। मी नितेशजींना या उमेदवारी अर्ज भरण्याच्या दिवशी खूप खूप शुभेच्छा देतो। आणि जसं आम्ही पत्रकार परिषद किंवा इतर माध्यमांसमोर बोलताना व्यक्त केलेला विश्वास आहे की या मतदारसंघातून 60,000 ते 65,000 मताधिक्याने आपला विजय आम्हाला अपेक्षित आहे। आणि मला निश्चित खात्री आहे की या ठिकाणी उपस्थित असलेले सगळेच भारतीय जनता पार्टी असेल, युतीचे सगळेच पदाधिकारी आणि समस्त या मतदारसंघातील सगळी जनता ही आहे आमचं स्वप्न सगळं साकार करेल। पुन्हा एकदा सगळ्यांना धन्यवाद देतो। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।